नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करडईची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, एक पिंडी मोठी होती करडईची भाजी, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर करडईची भाजीचं फक्त बघा मी बुडकं काढलेलं आहे आणि ही अशी भाजी असते बघा. आणि नीट कशी केली ती पण तुम्हाला सांगते का, अशा प्रकारे केलेली आहे. तुम्ही जरी कापून जरी घेतली तरी चालेल. देठं का घ्यायची बघा, किती कवळे हातानं पण तुटून जाते. देठं सुद्धा बघा अशा प्रकारे, आणि अशी खुडली ना तर चांगली लागते. तुम्ही कापून घेतली तरी पण चालेल. देठ एकदम कवळी असते, ती सुरी लावायची काही गरज नाही, हाताने पण कापली जाते. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. 1 चमचा जिरं, छोटा 1 चमचा टाकलेला आहे. आणि जिरं चांगलं तडतडलं की एक मोठ्या आकाराचा कांदा मोठा कापून घेतलाय. बारीक एकदम कापायचा नाही, थोडासा मोठा कापायचा. कांदा थोडा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघा 1 गड्डी लसूण असे तुकडे करून घेतलेले छोटे छोटे, आणि तिखटाप्रमाणे मिरची घ्या तुम्ही. मी 4 मिरच्या ना तुकडे करून टाकलेले आहेत. आता हे भाजून घ्यायची बघा चांगली. मिरची चांगली भाजली पाहिजे, म्हणजे भाजी चवीला चांगली लागते. त्यावर लसूण बी चांगला भाजला जातो. कांदा, मिरची आणि लसूण बघा अशा पद्धतीत भाजायचा, फक्त जळून द्यायचा नाही. बघा किती चांगला भाजलेला आहे. आणि गॅस आपला मिडियम आहे. त्याच्यामध्ये ही भाजी पूर्णपणे दूध पाणी नितळून घेतलेली आहे. आता हे हलवून घेऊया. 1 पिंडी आहे बघा मोठी, मिक्स करून घेतलंय चांगलं. आता ह्याच्यामध्ये बघा 3 चमचे मुगाची डाळ मी भिजत घातली होती 10 मिनिटासाठी फक्त. आता स्वच्छ धुवून पाणी नितळून घ्यायचं पूर्ण. जास्त वेळ घालायची नाही भिजत, 10 मिनटं नाही तर 15 मिनटं बरोबर होतात बघा. भाजी करत तर 15 मिनटं होतातच, 10च मिनटं भिजत घातली. आता ही जराचं आपण मिक्स करूया आणि ह्याच्यामध्ये ना मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि मिडियम गॅसवर केलेलं आहे. आपण आता फास्ट गॅस करूया आणि भाजी करून घेऊया. मीठ टाकल्यानंतर बघा असं एवढं पाणी सुटतं. आणि फास्ट गॅसवर केलं की नाही की लगेच शिजते पण भाजी होते पण, आणि एकदम सुट्टी होते, एकदम छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आता मी अशीच ठेवणार आहे उघडी, आणि थोड्या वेळानं हलवून घ्यायचं. पूर्ण पाणी आटून जाईल बघा इथलं. भाजी झाली बघा, बिलकुल पाणी नाही आहे त्यात, मस्त अशी झालेली आहे. अशा पद्धतीने करून बघा, मस्त अशी लागते. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.